गाडी असावी असं कोणाला नाही वाटत, तुम्हाला, मला, जगातल्या सर्वांनाच. पण हीच गाडी जर आपल्या जीवावर बेतली तर काय कराल? आश्चर्य वाटलं की नाही? तर यावरच आपली आज एक भयकथा ऐकू. ती सेकंड हँड गाडी, एक भयकथा. कथा संपल्यानंतर मला इंस्टाग्रामवर कथा कशी होती सांगायला विसरू नका आणि फॉलो करायला विसरू नका. तुमचे काही कथा असतील तर मला तिथे नक्की सांगा. प्रथमेश, 28-29 वर्षाचा एक मुलगा, सामान्य घरातला. नोकरी लागून 2 वर्ष झाले असतील. IT कंपनीमध्ये होता. आधी घरची परिस्थिती ही चांगली नव्हती, पण कुठेतरी नोकरी चांगली असल्यामुळे त्यांनी नुकताच एक 1 RK फ्लॅट घेतला होता. आई बाबांनाही तिथे आणले होते. तो ग्राउंड फ्लोअरवर जरी असला तरी त्याला फार आनंद होत होता. नंतर आई बाबांचं एकच स्वप्न होतं की आमच्या मुलाकडे छोटीशी का होईना पण एक गाडी असावी. प्रथमेशला स्वप्न समजले आणि मग काय, त्याने ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी धडपड चालू केली. ऑफिसमध्ये सगळ्यांना सांगितले, पण प्रथमेशच्या बजेट अनुसार गाडी भेटत नव्हती. शेवटी तो आताच झाला आणि गाडी घ्यायचं स्वप्न तो विसरून गेला. सहज एक दिवशी ऑफिसमध्ये एका मित्राने त्याला सांगितले, अरे तुला गाडी पाहिजे होती ना, हे घे, माझा एक डीलर आहे, तो तुला ह्यामध्ये नक्की मदत करेल. आणि हो, त्यांनी मला कालच सांगितलं होतं, ही गाडी आहे तुझ्याच बजेटची. ती सेकंड हँड जरी असली तरी प्रथमेशच्या बजेटमध्ये होती. प्रथमेशने ती जाऊन गाडी बघितली आणि तिला आश्चर्य या गोष्टीचे वाटले की साधारण 10 लाखाची एक गाडी त्याला अक्षरशः 2.5 लाखामध्ये भेटत होती. डॉक्युमेंट चेक केले तर तेही अगदी व्यवस्थित होते. घाबरण्याचं काही कारण नव्हतं. पण डीलरकडे पाहता त्याला असे वाटत होते की डीलरला ही गाडी नकोशी होती. आपल्या काही मित्रांना सांगितले, त्यांनी ही गाडी बघितली, डॉक्युमेंट्स बघितले तर ते एकदम बरोबर होते. आणि शेवटी प्रथमेशने ती गाडी घेतली आणि आपल्या आई बापांना ती दाखवली. आई बाबा फार खुश झाले. त्या गाडीची पूजा केली आणि हळूहळू करून प्रथमेश त्यानंतर खऱ्या अर्थाने गाडी शिकू लागला. अर्थात त्याने क्लास लावले होते म्हणून गाडीकडे जास्त लक्ष दिले नाही. आणि अगदी काही दिवसांनंतर तो ऑफिसला ती गाडी घेऊन जाऊ लागला. काही दिवस अगदी छान गेले. असंच एक दिवशी साधारण 11च्या दरम्यान प्रथमेश ऑफिसवरनं घरी येत होता. रेडिओचा चांगला आवाज लावला होता, गाणे लावले होते आणि मोठमोठ्याने गाणे बोलत होता. आणि सुमसाम रस्त्यावरनं शेवटी त्याचा प्रवास सुरू झाला. त्याची सहज नजर मागे गेली बॅक मिरर मध्ये, तर त्यांनी पाहिले की त्याच्या मागे एक काळी सावली आहे. तिची फक्त डोळे दिसत होते. तो जोरात ओरडला आणि त्याने आपली गाडी थांबवली. त्या घाबरलेल्या अवस्थेमध्ये त्यांनी मागे पाहिले, पण मागे कोणी नव्हते. हे काय होतं? कदाचित मला काही वेगळं स्वप्न आलं असेल. मनातल्या मनात मी घाबरलो, असं तो स्वतःला काहीतरी बडबडू लागला. कशी त्याने गाडी घरी आणली आणि ग्राउंड फ्लोअरला जिथे त्याचे घर होते अगदी खिडकीच्या बाजूला लावली आणि घरी गेला. रात्री आईला घडलेला सगळा प्रकार सांगितला आणि आईने सांगितले, हे बघ, तुझं असंच असतं, दिवसभर काम करायचं आणि रात्री घरी उशिरा यायचं, मग असले स्वप्न पडणारच ना. त्यात तू गाडी चालवताना विचारही करत होता, कदाचित असं झालं असेल. प्रथमेशची समजूत काढली आणि प्रथमेशला जेवून झोपी सांगितले. रात्री सहज प्रथमेशच्या आईला झोप येत नव्हती आणि गाडी सुरू होण्याचा आवाज येऊ लागला. प्रथमेशच्या आईला थोडा आश्चर्य वाटले. आता गाडी कोण चालू करणार? प्रथमेशकडे नजर टाकली तर तो तिथेच झोपून होता. प्रथमेशला का उठवायचे म्हणून ती स्वतः उठली आणि खिडकी उघडून समोर पाहू लागली तर तिने पाहिले साधारण एक 45 ते 50 वर्षाचा व्यक्ती
हा गाडीच्या आतमध्ये बसून स्टेअरिंग हा जोर जोराने हलवत होता. प्रथमेशची आई जोरात ओरडणार, पण त्या माणसाची नजर प्रथमेशच्या आईकडे गेली आणि प्रथमेशच्या आईने पाहिले की त्या माणसाचे ते पांढरे शुभ्र डोळे जे त्या अंधारात चमकत होते. प्रथमेशची आई त्याच क्षणी तिथे चक्कर येऊन खाली पडली. दुसऱ्या दिवशी जाग आली आणि प्रथमेशला काही तिने सांगितलं नाही, कारण की प्रथमेश हा आधीपासूनच थोडा हळव्या मनाचा. सहज सांगितले की रात्री चक्कर आली. डॉक्टरांनी गोळ्या दिल्या आणि तो विषय तिथेच टाळला. पण त्यानंतर प्रथमेशला गाडीमध्ये असले अनुभव यायला लागले. रात्री अपरात्री रेडिओचा आवाज हा कमी करत होता, तर आवाज हा स्वतःहून वाढत होता. इंजिन हे जरी 1000चे भरले असतील, हे साधारण 10 दिवस चालत असे, पण आता त्याच्या गाडीमध्ये अक्षरशः 3 दिवस चालत होते. प्रथमेशला मनातून काही प्रश्न निर्माण होऊ लागले होते आणि एक दिवस सहज झोपेत असताना त्याला देखील आपली गाडी चालवण्याचा आवाज आला. प्रथमेश उठला आणि खिडकीतून बघितले तर गाडीमध्ये कोणी नव्हती. तो झोपी गेला. दुसऱ्या दिवशी पुन्हा गाडी आणली आणि त्याने लावली. सगळं काही चेक केले तर ओके होते. जाऊन झोपला आणि दुसऱ्या दिवशी ऑफिसला जाण्यासाठी पुन्हा उठला. आपली गाडी चालू करणार, पण त्यांनी पाहिले की त्याने दोन्ही पुढचे चाक हे उजवीकडे वळले होते. अरे असं कसं? मी तर नेहमी फ्रंट स्टेअरिंग हे समोरच ठेवतो स्ट्रेट, तो स्वतःला बोलला. असो, पण हळूहळू त्याला मनात भीती वाटू लागली होती. आपण ही गाडी चूक तर केली नाही ना घेऊन, असे वाटत होते. सहज त्याच दिवशी त्याचा एक मित्र त्याला भेटला. अरे काय रे, कुठे जात होतास? आणि हो, काल रात्री घरी जाताना तुझ्या मागे कोण बसले होते? ड्रायव्हर झालं की काय? प्रथमेशला हे ऐकून धक्का बसला. कोण मागे? असं का बोलतोय तू? त्या मित्रांनी सांगितले, अरे काय खोटं बोलतो? कोण होते ते काका? तुझे बाबा तर नव्हते ना? प्रथमेशच्या त्या मित्रावर एक प्रकारे भरोसा होता. तो कधी खोटं बोलत नव्हता, पण त्याला वाटले की यावेळेला तो मस्ती करत असणार. आणि त्याच रात्री तो गाडीमध्ये होता. आपल्या घरी जाण्यासाठी 60 ते 70 हा वेग त्याने घेतला होता. आणि पुन्हा त्याला मागून एक काळी सावली ही जाणवली. तो मागे पाहणार त्याने ब्रेक दाबण्याचा प्रयत्न केला, पण जणू असे वाटत होते की ब्रेक फेल गेलेत. अरे काय झालं? प्रथमेशच्या गळ्यावर हळूहळू 2 हात येऊ लागले आणि गळा दाबू लागले. सोडा सोडा मला. आणि त्या क्षणी प्रथमेशने आपल्या खिशात असलेला एक अंगारा काढला आणि त्या हातांवर लावला. हात तर सुटले, पण प्रथमेशची गाडी जाऊन एका झाडाला धडकली. प्रथमेशची हालत खराब झाली आणि हॉस्पिटलमध्ये तो ऍडमिट झाला. काही दिवसांनंतर डिस्चार्ज देण्यात आले आणि ती गाडी तशीच होती. पण आता प्रथमेशला आणि त्याच्या आईला समजले होते की हा काय प्रकार आहे. ती गाडी ही रात्रीची स्वतःहून चालू व्हायची आणि गाडीतून हसण्याचे आवाज यायचे, पण फक्त त्यांना. इमारतीमध्ये कोणालाच असे जाणवले नाही. कधी स्टेअरिंग उजवीकडे तर कधी डावीकडे वळलेले असायचे. आणि एक दिवशी तर कहरच झाला. या दोघांनी रात्रीचं त्या माणसाला पाहिले. तो माणूस, त्याचे तोंड फुटलेले होते, अर्धे डोके नव्हते आणि यांच्याकडे पाहून एक क्रूर हास्यात येत होता. ए कोण आहेस तू? प्रथमेश जोरात पळत पळत बाहेर गेला आणि त्या गाडीचे दार उघडले, पण आतमध्ये कोणी नव्हते. पण क्षणभरातच जणू काही हवा आली आणि प्रथमेश हा मागे फेकला गेला. प्रथमेशच्या आईने त्याला ओढून घरामध्ये नेले. नाही, आता नाही काय करायचं, चल. त्यांनी ती गाडी तशीच ठेवली आणि दुसऱ्या दिवशी प्रथमेशने जाऊन त्याच्या त्या मित्राला सांगितले.
त्या मित्राने याच्यावर विश्वास ठेवला आणि त्या डीलरला जाऊन भेटले. काय रे, काय प्रकार आहे हा? का आमच्या मागे लागलेस तू? तू आम्हाला ही गाडी का विकली स्वस्तात? सांग खरं, नाहीतर. सांगतो, तो डीलर बोलला. आणि त्यांनी सांगायला चालू केले, ही गाडी माझ्याकडेही आली होती. मी ही गाडी जशी माझ्या शोरूम मध्ये ठेवायचो तसे काही गाड्यांचे काच फुटलेले असायचे. कधी कोणाचे स्टेअरिंग उजवीकडे तर कधी डावीकडे वळलेले असायचे. मलाही आधी वाटलं की कोणतरी करत असेल, पण एक दिवस मी CCTV मध्ये चेक केले तर ही गाडी सोडून सगळ्या गाडींचे चित्रविचित्र हाल होत होते. आणि मला समजले की यामागे एक भूताटकी आहे. प्रथमेशने पुन्हा प्रश्न केला, मग सांग, ही गाडी कोणाची आहे? त्याने ॲड्रेस दिला आणि प्रथमेश आणि त्याचा मित्र त्या ॲड्रेसवर गेले. तार थोटवण्याचा आवाज आला. कोण? एक 60 वर्षाची बाई आणि तिचा साधारण एक 30 वर्षाचा मुलगा बाहेर आला. हा बोला, काय पाहिजे? प्रथमेशने झालेला सगळा प्रकार सांगितला आणि त्यांनी सांगितले, हो, ती गाडी माझ्या नवऱ्याचीच आहे, ती बाई बोलली. आजपासून साधारण 1.5 वर्ष आधी त्या गाडीमध्येच माझ्या नवऱ्याने प्राण सोडले. ते नेहमी मला मारहाण करत असे. मुलाबरोबर त्याचे चांगले संबंध नसे. प्रेम होतं तर फक्त त्या गाडीवर. गाडी घेतल्यापासून साधारण 10 वर्ष त्याने त्याला त्याच्या बायकोसारखी बोला किंवा मुलासारखे सांभाळले. रोज सकाळ, संध्याकाळ आणि रात्री झोपण्याच्या आधी त्या गाडीला पुसत असे. गाडीला फार स्टार्ट देत नसे, कारण की तिला त्रास होत असे तिला वाटत होते. तिला अगदी प्रेम केलं आणि एक दिवशी त्याच गाडीतून त्यांनी कळत न कळत 70 ही गती गाठली आणि जे व्हायला नको होते तेच झाले. गाडीचं नियंत्रण हे सटकलं आणि ती गाडी जाऊन एका झाडाला आढळली. ती पलटी झाली आणि त्याच गाडीमध्ये त्यांचे निधन झाले. जाताना त्यांनी प्रण घेतला की मी मेलो तरी माझी ही गाडी सोडणार नाही. आणि त्याच क्षणी ते तिथे मरण पावले. आम्ही ही गाडी दुरुस्त केली त्यांच्या आठवणीमध्ये, पण आम्हाला या गाडीमध्ये भयभीत प्रकरण हे जाणवू लागले. त्या गाडीमध्ये बसल्यानंतर आमच्या पाठीवर चट्टे तर मुलाला कोणीतरी कानफडल्यासारखे अनुभवायला लागले. हळूहळू आम्हाला समजले की त्या गाडीमध्ये त्यांचे जीव आहे. म्हणून ती गाडी आम्ही लगेच विकली आणि ती तुमच्याकडे आली. प्रथमेशने विचारले, आता ही गाडी तुमची, तुम्हाला घ्या. पण त्यांनी साफ नकार दिला आणि ते बोलले, आता आम्ही घेतली तरी ती आता तुमच्याच नावावर आहे, त्याचा त्रास तुम्हालाच होणार. प्रथमेश आणि त्याचा मित्र घरी गेला आणि कल्पना ही त्यांना सुचत नव्हती आता काय करायचे. आणि त्यांच्या आईने सांगितले की काही नाही, आपण एक लहानशी पूजा घालू. त्याने त्याच दिवशी एका मांत्रिकला बोलवला. त्या गाडीची लहानशी पूजा घातली आणि त्यानंतर तो त्रास त्या गाडीमध्ये कमी होऊ लागला. पण मांत्रिक बोलला की हा या गाडीमधनं सहज सुटणार नाही. म्हणूनच प्रथमेश आणि त्याच्या आईनी ती गाडी स्क्रॅपला देऊन टाकली. विषय कायमचा संपवला. म्हणूनच कधीतरी काही घेताना त्याच्या मागे भूताटकी तर नाही ना, हे जरूर जाणून घ्या, नाहीतर प्रथमेश सारखे हाल तुमचे देखील होतील. ही कथा तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर मला इंस्टाग्रामवर आणि कमेंटमध्ये नक्की कळवा. फेसबुक पेजला लाईक करायला विसरू नका आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. भेटूया पुढील भागांमध्ये.